हाय स्टुडंट्स, आपण आज बेसिक मॅथमॅटिक्स 22-103 आपण आजपासून मूळ सिलेबस चालू करणार आहे, जो आपल्याला परीक्षेसाठी उपयोगाला आहे. याच्या आधी जे आपण शिकलो ते काय होतं, बेसिक होतं, म्हणजे तुम्ही आधी शिकलेला होता ते परत आपण शिकवलं होतं. पण आज जे चालू आजच्यापासून जे चालू होणार आहे ते होणार आहे जे आपल्याला परीक्षेला उपयोगाला आहे. त्यासाठी आपल्याला शिकायचं आहे बेसिक मॅथमॅटिक्स. आपला कोड आहे 22-103. आपला पेपर असणार आहे 100 मार्क्स. मॅथ्स किती मार्काचा असणार आहे? 100 मार्क्सचा. त्यामध्ये दोन पार्ट्स आहेत. एक पार्ट आहे जो 70 मार्क्ससाठी आपल्याला थिअरी पेपर असणार आहे. 70 मार्क्ससाठी काय असणार आहे? थिअरी पेपर. 70 मार्क्ससाठी थिअरी पेपर. या 70 पैकी आपल्याला पासिंगसाठी फक्त 28 मार्क पाडायचे आहेत. 70 पैकी किती मार्क पाडायचे आहेत? 28 मार्क पाडायचे आहेत. 70 पैकी 28 पडले तर तुम्ही पास. हे झाले 70 मार्काचे. आता उरलेले 30 मार्क्स. आता काय आले? 30 मार्क शिल्लक राहिले. हे 30 मार्क हे असतात इंटरनल. हे मार्क्स आम्ही देतो. हे 30 मार्क आहेत. या 30 मार्कमध्ये पण दोन पार्ट्स असतात. पहिला असतो युनिट टेस्ट. युनिट टेस्ट असते 20 मार्काची. दोन युनिट टेस्ट असतात 20 मार्काच्या. त्यापैकी तुम्हाला 20 पैकी मार्क दिले जातात आणि 10 मार्क शिल्लक राहतात. ते असतात मायक्रो प्रोजेक्ट. हा मायक्रो प्रोजेक्ट असतो. मॅथ्स सिलेबसवरच तुम्हाला एक प्रोजेक्ट दिला जातो 10 मार्काचा. तो तुम्ही 10 मार्काचा लिहायचा आहे. तर 10 आणि हे 20 एकूण 30 मार्क. या 30 पैकी तुम्हाला 12 मार्क्स पडायचे आहेत. या 30 पैकी 12 हे 28 अधिक हे 12 एकूण किती असतात? 40 मार्क्स. एकूण किती झाले? 40. आणि 100 पैकी 40 मार्क पास आहे. हे 100 मार्काचा पेपर. 100 मार्काचा मॅथ्सचा पेपर असतो. त्यामध्ये 70 मार्काला थिअरी पेपर आहे तुमचा. त्या 70 पैकी किती मार्क पडायला पाहिजेत? 28 मार्क पडायला पाहिजे. परत ते 30 मार्क. या 30 मार्कमध्ये काय आपलं डिवायडेशन असतं. 20 मार्क आहे, 2 युनिट टेस्ट होतात आणि 10 मार्काचा मायक्रो प्रोजेक्ट. त्या 30 पैकी 12 मार्क्स पडायला पाहिजे. हे मार्क्स आम्ही देतो. इथे 12 मार्क्स तुम्हाला पडून जातात. याची काय अडचण. फक्त या 70 पैकी तुम्हाला किती मार्क पडायचे? 28 मार्क पडायचे. हे फक्त लक्षात यायला पाहिजे. हे मॅथ्स बेसिक मॅथमॅटिक्स कोड आपला 22-103. पेपर असतो 100 मार्काचा. त्यापैकी 70 मार्काला थिअरी पेपर, 30 मार्काला इंटरनल म्हणजे युनिट टेस्ट आणि मायक्रो प्रोजेक्ट. 70 पैकी 28 पडायला पाहिजे. 30 पैकी 12 मार्क्स पडायला पाहिजे. ओके, आता बघूया आपण सिलेबस. आपल्याला काय बघा आता सिलेबस बघायचा. फर्स्ट युनिट, सेकंड चॅप्टर, थर्ड मार्क्स. आता युनिट फर्स्ट आहे आपला अल्जेब्रा. युनिट फर्स्ट अल्जेब्रा. आता या अल्जेब्रामध्ये युनिट फर्स्ट मध्ये आपल्याला 4 चॅप्टर्स आहेत. पहिला आहे लॉगॅरिथम. दुसरा आहे डिटर्मिनंट. तिसरा आहे मॅट्रायसेस. चौथा आहे पार्शियल फ्रॅक्शन. आणि हे आहे तुम्हाला 20 मार्क्स. किती मार्क्स आहे? 20 मार्क. पहिला युनिट आहे अल्जेब्रा. अल्जेब्रामध्ये 4 चॅप्टर्स आहेत. पहिला आहे लॉगॅरिथम, दुसरा आहे डिटर्मिनंट, तिसरा आहे मॅट्रायसेस, चौथा आहे पार्शियल फ्रॅक्शन. आता यातले तुम्हाला बऱ्यापैकी 10वीला झालेला आहे. कारण डिटर्मिनंट आणि मॅट्रिक्स हा चॅप्टर, हे 2 चॅप्टर तुम्हाला 10वीमध्ये शिकलेला आहे. परत इथं आपल्याला शिकायचं आहे. तेच आहे, फक्त जरा पुढची प्रोसेस आहे, तेच शिकायचं आहे. डिटर्मिनंट मॅट्रिक्समध्ये काही अवघड नाही. पहिला लॉगॅरिथम, दुसरा डिटर्मिनंट,
कसला आहे पार्शियल फ्रॅक्शन. आणि हे 4 चॅप्टर तुम्हाला किती मार्क्स आहेत 20 मार्क्स आहेत. किती मार्क्स आहेत 20 मार्काला. हा तुमचा युनिट फर्स्ट. नेक्स्ट युनिट सेकंड. युनिट सेकंड युनिट सेकंड आहे ट्रिग्नॉमेट्री. हा युनिट सेकंड काय ट्रिग्नॉमेट्री. ट्रिग्नॉमेट्री मध्ये फर्स्ट चॅप्टर आहे ट्रिग्नॉमेट्री रेशो. सेकंड चॅप्टर आहे फॅक्टरायझेशन अँड डिफॅक्टरायझेशन. तिसरा आहे इनव्हर्स ट्रिग्नॉमेट्री. आता हा ट्रिग्नॉमेट्री आपण तुम्हाला 10वीला झालेला चॅप्टर आहे. ट्रिग्नॉमेट्री युनिट सेकंड. ट्रिग्नॉमेट्रीमध्ये फर्स्ट काय ट्रिग्नॉमेट्री रेशो साइन कॉस टॅन सेक हे फक्त इथे शिकायचं आहे. दुसरा आहे फॅक्टरायझेशन डिफॅक्टरायझेशन. साइन ए मायनस बी साइन ए प्लस बी कॉस ए मायनस बी कॉस ए मायनस बी टॅन ए प्लस बी टॅन ए मायनस बी हे फॅक्टरायझेशन डिफॅक्टरायझेशन मध्ये शिकायचं आहे. आणि लास्ट थर्ड आहे तो इनव्हर्स ट्रिग्नॉमेट्री. साइन इनव्हर्स कॉस इनव्हर्स टॅन इनव्हर्स सेक इनव्हर्स कोसेक इनव्हर्स कॉट इनव्हर्स हे आपल्याला कशा शिकायचं आहे इनव्हर्स ट्रिग्नॉमेट्री. बऱ्यापैकी हे तुम्हाला 10वीला झालेलं आहे. तिथं झालंय ते तुम्हाला अवघड गेलं असेल तर इथं तुम्हाला बऱ्यापैकी सोपा चॅप्टर आहे हा. ट्रिग्नॉमेट्री बऱ्यापैकी लोकांना जरा अवघड जातं पण इथं बघा गेलं तर हा चॅप्टर सोपा आहे. काही अवघड नाही. फक्त हा चांगल्या प्रकारे तुम्ही जर समजावून घेतला तर हा सगळ्यात चॅप्टर तुम्हाला ट्रिग्नॉमेट्री सोपा आहे. काय अडचण नाही. आणि हा पण तुम्हाला किती मार्क्सला आहे 20 मार्क्सला आहे. युनिट फर्स्ट युनिट सेकंड. पहिला युनिट अल्जेब्रा दुसरा युनिट ट्रिग्नॉमेट्री. ट्रिग्नॉमेट्रीमध्ये काय ट्रिग्नॉमेट्री रेशो. सेकंड फॅक्टरायझेशन डिफॅक्टरायझेशन फॅक्टरायझेशन अँड डिफॅक्टरायझेशन. आणि थर्ड आहे तो इनव्हर्स ट्रिग्नॉमेट्री. किती मार्क्सला आहे 20 मार्कला आहे युनिट सेकंड. नेक्स्ट युनिट नंबर थर्ड. युनिट नंबर थर्ड कोऑर्डिनेट जॉमेट्री. कोऑर्डिनेट जॉमेट्री यामध्ये एकच चॅप्टर आहे. कुठला आहे तो स्ट्रेट लाईन. हा कुठला आहे स्ट्रेट लाईन. तुम्ही हा शिकलेला आहे बऱ्यापैकी. यातला बऱ्याच पार्ट हा तुम्ही 10वीमध्ये शिकलेला आहे. हा कुठला आहे स्ट्रेट लाईन. आणि हा तुम्हाला आहे 8 मार्क. किती मार्कला आहे 8 मार्कला आहे. हा कोऑर्डिनेट जॉमेट्री. कोऑर्डिनेट जॉमेट्रीमध्ये एकच चॅप्टर आहे तो म्हणजे स्ट्रेट लाईन. हा बऱ्याच पार्टला बऱ्यापैकी पार्ट तुम्ही कोण शिकलेला आहे 10वीला शिकलेला आहे. तो किती मार्क्सला आहे 8 मार्क्सला आहे. नेक्स्ट युनिट नंबर 4. युनिट नंबर 4 युनिट नंबर 4 आहे तो मेन्सुरेशन. काय आहे तो मेन्सुरेशन. त्या मेन्सुरेशन मध्ये काय शिकायचं आहे एरिया अँड व्हॉल्यूम. एरिया अँड व्हॉल्यूम तुम्हाला शिकायचं आहे. एरिया अँड व्हॉल्यूम हा तुम्हाला किती मार्क्सला आहे 8 मार्क्सला आहे. युनिट नंबर थर्ड काय कोऑर्डिनेट जॉमेट्री. यामध्ये चॅप्टर कुठला आहे स्ट्रेट लाईन. कुठला आहे स्ट्रेट लाईन. स्ट्रेट लाईन किती मार्क्सला आहे 8 मार्क्सला आहे. नेक्स्ट युनिट नंबर 4 काय मेन्सुरेशन. मेन्सुरेशन मध्ये काय शिकायचं तुम्हाला एरिया अँड व्हॅल्यूम. एरिया अँड व्हॅल्यूम काढायचा आहे. हा किती मार्क्सला आहे 8 मार्क्सला आहे. आणि लास्ट चॅप्टर आहे चॅप्टर नंबर युनिट नंबर 5. युनिट नंबर 5 हा कुठला आहे स्टॅटिस्टिक्स. हा स्टॅटिस्टिक्स. यामध्ये काय शिकायचं तुम्हाला रेंज कोएफिशिएंट रेंज मीन मीडियन व्हेरियन्स.
स्ट्रेट लाईन किती मार्क्सला आहे हा 8 मार्क्सला. हा मेन्सुरेशन किती मार्क कुठला चॅप्टर आहे एरिया अँड व्हॅल्यूम फाइंड करायचा आहे किती मार्क्सला आहे 8 मार्क्सला. आणि लास्ट कुठला आहे स्टॅटिस्टिक हा पण तुम्ही 10वीला शिकलेला आहे. स्टॅटिस्टिक यामध्ये काय शिकायचं तुम्हाला रेंज कोएफिशिएंट रेंज मीन मेडियन व्हेरियन्स हे या चॅप्टरमध्ये शिकायचं. आणि हा चॅप्टर किती मार्क्सला आहे 14 मार्क्सला आहे. हा चॅप्टर सगळ्यात सोपा आहे स्टॅटिस्टिक्स. त्यात मीन मेडियन मोड रेंज कोएफिशिएंट रेंज व्हेरियन्स स्टँडर्ड डेव्हिएशन हे फक्त या चॅप्टरमध्ये शिकायचं. आणि हा चॅप्टर किती मार्क्सला आहे 14 मार्क्सला आहे. हे युनिट 5 युनिट आपल्याला 22-200 आपला कोड काय 22-103 22-103 काय म्हणतात ॲब्रिव्हिएशन काय BMS बेसिक मॅथमॅटिक्स कोड आहे 22-103. त्यामध्ये किती युनिट्स आहेत 5 युनिट्स आहेत. टोटल किती मार्क्स होता ते 70 मार्क्स होतात. किती मार्क्स होता ते 70 मार्क्स. किती मार्क्स होतात 70 मार्क्सला हा सिलेबस आहे. आणि 30 मार्क या चॅप्टरवर 2 युनिट टेस्ट होतात 20 मार्काच्या 23ला कन्वर्ट होतं. आणि या चॅप्टरवर एक मायक्रो प्रोजेक्ट दिला होता तो किती मार्क्सला 10 मार्क्सला दिला जातो. समजते हा आपला सिलेबस आहे. वहीच्या पहिल्या पेजवर हा तुमचा सगळा सिलेबस आता लिहायचा आहे. हे लेक्चर झाल्यानंतर पहिल्यांदा काय करायचं तुम्ही वहीच्या पहिल्या पेजवर जो सगळा सिलेबस आहे तो सगळा सिलेबस वहीच्या पहिल्या पेजवर पाहिजे. पहिला युनिट्स असेल दुसरे त्या युनिट्समध्ये चॅप्टर्स असतील आणि तो किती मार्कला आहे 1 मार्क तुम्हाला दिलेले आहे. पहिला युनिट 20 मार्कला दुसरा युनिट 20 मार्कला तिसरा आहे तो 8 मार्कला चौथा आहे 8 मार्कला आणि पाचवा आहे तो 14 मार्क्सला. एकूण 70 मार्क्स हा सिलेबस आहे आपला. समजते हा सिलेबस तुम्हाला परीक्षेसाठी उपयोगाला आहे. याच्या आधी जे आपण शिकलो 6 लेक्चरमध्ये ते तुम्हाला बेसिक होतं. म्हणजे याच्यातला काही पार्ट जो उपयोगाला येणार होता तो काय परीक्षेला नाही. जो आता इथून जो चॅप्टर आपलं चालू होतील पहिला भाग एकदम बघा काय पहिले चॅप्टर्स 10 चॅप्टर आहेत आपले. बघा पहिला चॅप्टर कुठला लॉगॅरिथम. पहिला चॅप्टर लॉगॅरिथम. दुसरा आहे डिटर्मिनंट. तिसरा मॅट्रायसेस. चौथा आहे पार्शियल फ्रॅक्शन. पाचवा ट्रिग्नोमेट्री रेशो. सहावा फॅक्टरायझेशन अँड डिफॅक्टरायझेशन. सातवा इनवर्स ट्रिग्नोमेट्री. आठवा स्ट्रेट लाईन. नववा मेन्सुरेशन. आणि 10वा स्टॅटिस्टिक्स. 10 चॅप्टर्स आहेत. पहिला आहे लॉगॅरिथम डिटर्मिनंट मॅट्रिक्स पार्शियल फ्रॅक्शन. हा तुमचा युनिट फर्स्ट. पहिला युनिट लॉगॅरिथम डिटर्मिनंट मॅट्रायसेस पार्शियल फ्रॅक्शन हे 4 चॅप्टर युनिट फर्स्टमध्ये. नेक्स्ट कुठला आहे ट्रिग्नोमेट्रिक रेशो फॅक्टरायझेशन अँड डिफॅक्टरायझेशन. आणि तिसरा आहे
इनवर्स ट्रिग्नॉमेट्री. इनवर्स ट्रिग्नॉमेट्री हा तुमचा युनिट सेकंड. युनिट सेकंड. नेक्स्ट आहे स्ट्रेट लाईन. नेक्स्ट कुठला आहे स्ट्रेट लाईन हा तुमचा युनिट थर्ड. युनिट थर्ड. नेक्स्ट मेन्सुरेशन. मेन्सुरेशन युनिट फोर्थ. आणि लास्ट आहे युनिट 5. युनिट 5 स्टॅटिस्टिक्स. युनिट 5 स्टॅटिस्टिक्स. किती चॅप्टर आहेत 10 चॅप्टर आहेत. किती चॅप्टर आहेत 10 चॅप्टर. यापैकी तुम्हाला बऱ्याच सिलेबस 10वीला झालेला आहे. कुठला चॅप्टर 10वीला झालेला आहे डिटरमिनंट तुम्हाला 10वीला झालेला आहे. मॅट्रायसिस 10वीला झालेला आहे. ट्रिग्नॉमेट्री रेशो डिफॅक्टरेशन फॅक्टरायझेशन इनवर्स ट्रिग्नॉमेट्री स्ट्रेट लाईन आणि हा स्टॅटिस्टिक्स. आणि बऱ्यापैकी मेन्सुरेशन पण तुम्हाला 10वीला झालेला आहे. हा बराच पार्ट तुम्हाला 10वीला झालेला. तोच फक्त परत आपल्याला रिव्हिजन स्वरूपात शिकायचा आहे पण सोप्या पद्धतीने शिकायचा आहे. समजते. त्यापैकी सगळेच चॅप्टर लॉगॅरिथम जर सोडला तर सगळेच चॅप्टर तुम्हाला हे 10वीला यातला थोडा जर पार्ट थोडा तरी पार्ट तुम्हाला कुठं झालेला आहे 10वीला झालेला आहे. तोच पार्ट आपल्याला परत इथं शिकायचा आहे. पहिला चॅप्टर लॉगॅरिथम, दुसरा आहे डिटरमिनंट, तिसरा मॅट्रायसिस, चौथा आहे पार्शियल फ्रॅक्शन, पाचवा आहे ट्रिग्नॉमेट्री रेशो, सहावा आहे फॅक्टरायझेशन डिफॅक्टरायझेशन, सातवा आहे इनवर्स ट्रिग्नॉमेट्री, आठवा आहे स्ट्रेट लाईन, नववा आहे मेन्सुरेशन आणि 10वा आहे स्टॅटिस्टिक्स. हे सगळे चॅप्टर तुम्हाला वहीच्या पहिल्या पेजवर तुमचा सगळा सिलेबस वहीच्या पहिल्या पेजवर लिहायचा आहे. पहिल्यांदा लिहायचं बेसिक मॅथमॅटिक्स. कोड लिहायचा 22-103. त्यानंतर तुमचे युनिट्स चॅप्टर मार्क्स 5 युनिटची 5 नावे लिहायची. पहिला युनिट आहे अल्जेब्रा, दुसरा युनिट कुठला आहे पहिला अल्जेब्रा आहे, दुसरा आहे ट्रिग्नॉमेट्री, तिसरा कोऑर्डिनेट जॉमेट्री, चौथा आहे मेन्सुरेशन आणि पाचवा युनिट आहे स्टॅटिस्टिक्स. समजते. पहिल्यांदा युनिटच्या त्यानंतर त्यामध्ये चॅप्टर्स आणि लास्टला मार्क्स. मार्क्सला कुठला चॅप्टर आहे ते तुम्हाला पहिल्या पेजवर लिहायचं आहे. नवीन वही घाला. नवीन वहीच्या पहिल्या पेजवर बेसिक मॅथमॅटिक्स 22-103 आपला कोड आहे. 70 मार्क्सचा सिलेबस आहे. 70 मार्क्स मग तुम्हाला सांगितले कसे कसे आहेत 70 मार्क्स आहेत. या 70 पैकी तुम्हाला परीक्षेसाठी किती पाडायचे पासिंगसाठी फक्त 28 मार्क्स पाडायचे. जर तुम्हाला पास व्हायचं असेल मॅथ्समध्ये तर किती मार्क्स 70 किती मार्क्स पडायला पाहिजेत 28 मार्क पडायला पाहिजे. समजते. आपला 100 मार्काचा सिलेबस आहे. 100 मार्क्सचा सिलेबस आहे. त्यातले 70 मार्क्स थेअरी पेपरसाठी आणि 30 मार्क्स हे इंटरनलसाठी. हे मार्क्स आम्ही देतो पण तुम्हाला 70 तुम्हाला किती मार्क्स पडावे या 70 तुम्हाला 28 मार्क्स पाडायला पाहिजेत. एवढं लक्षात ठेवा. काही अवघड नाही. 28 मार्क होतात. 70 पैकी 70 मार्क्स पडलेले पण विद्यार्थी आहेत आपल्याकडे. 70 पैकी 70 आउट ऑफ आउट मार्क्स पडलेले पण विद्यार्थी आहेत. आता हा पेपर 70 मार्काचा होता. याच्या आधी 100 मार्काचा पेपर होता. हे 30 मार्क नव्हते. फक्त डायरेक्ट पेपर किती मार्काचा 100 मार्काचा. त्यावेळी पण 100 पैकी 100 मॅथ्सला पडलेले विद्यार्थी आहेत. मग आपल्याला पण ध्येय काय ठेवायचं 70 पैकी 70 पडायलाच पाहिजे हे आपण ध्येय ठेवायचं. समजतंय. पासिंगला काय सोपं आहे 28 मार्क पडतात. पण आपल्याला काय लक्षात घ्यायला पाहिजे 70 पैकी 70 मार्क्स आपल्याला कसे पडतील या पद्धतीने आपण अभ्यास करायचा आहे. समजते. यात काही अवघड नाही. सगळं सोपं आहे आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला शिकवलं जाईल. ओके. थँक्यू.